हे यू मेक अ नॉनसेन्स गेट अप अशी म्हणायची सिस्टर. मग मी उठायचं. तुम्ही हे एकदाच टमाटे कट करून घेता का? मग असं किती किलो कट करता? कधी 2 किलो, कधी 3 किलो, कधी कधी 5 किलो. आता हे सगळे घालून घेणार. कामगार आहे. मी माझे मिस्टर. बर. संध्याकाळी मुलगा येतो. मला दिसत नाही झाले मेनू कार्ड नाही. तू घे कोल्हापुरी तेच. नाही तू डबल तडका घे. डबल तडका दिदीला. कोल्हापुरी तेच तुम्ही घ्या. तुला कुठली पाहिजे? पुलाव. हां पुलाव घे. तुला पुलाव पाहिजे? हां मला पावभाजी पाहिजे. मला पावभाजी पण पाहिजे, पुलाव पण पाहिजे. ओ आंटी शिवसंगम पावभाजी. एक डबल तडका पावभाजी. हां आणि गावरान तडका आणि डबल तडका. नाही नाही 4 पावभाजी आणि एक पुलाव. एक पाहिजे का? अच्छा 4 पावभाजी आणि एक पुलाव आणि म्हणजे वेगवेगळ्या द्या बरं का. अगोदर पुलाव द्या. सकाळपासून उपाशी आहो मी. दिदी मी काहीच खाऊन आले नाही. खाऊन आलेत, पोटपूजा करून आलेले आहेत. जगन्नाथ मध्ये तर ना खाऊन येतात पोटभर. नाही दिदी आपण सकाळी जेवण करायचं. आता उशीर झाला तरी जेवण करायचं. डबा तू माझ्या घरी दे म्हणजे सगळं सपादून जाते. आणि विसरले मग. आंटी लवकर द्या ना. मला ती स्पेशल वाली द्या. मी सगळ्याची पावभाजी टेस्ट करणार. मी आताच सांगायचं. आणि जे जे चांगलं लागेल ती प्लेट बनवून घेणार. मी तर स्कूलला जात होते बाबा. आणि रोज सिस्टरच्या मिसच्या शिव्या खाऊन येत होते मी घरी. हे यू मेक अ नॉनसेन्स गेट अप अशी म्हणायची सिस्टर. मग मी उठायचं. सॉरी सिस्टर म्हणायचं. ओके सिट डाऊन म्हणायचं. मच्छर चावलेत पायाला माझ्या. खरंच मच्छर चावले. ऑल आउटची मशीन असते ती लावायचं. चला आली बाबा. कुठली आहे स्पेशल? कुठली आहे सांगा. स्पेशल आहे का ती? गावरान तडका कुठली आहे? दोन्ही पण सेम आहेत का? ही साधी मुकेश दादाची आहे का? आणि कडे किती खदाडी आहेस ग तू. चांगली आहे का? ती शेंगदाणे दे इकडे. मस्त पावभाजी आहे. माइंड ब्लोविंग. इथं तुम्ही नक्की या. छान आहे बरं का. काकडी दिली जाते, लिंबू पण. हे कांद्याचे छोटे छोटे पीसेस आणि खारे शेंगदाणे आणि पाव आणि भाजी. इथे आंटीला असले शेंगदाणे आणायला सांग ना. ओ आंटी असे शेंगदाणे.
द्यायचं तर जास्त देऊ का? जे आवडते तेच कमी दिले. इथे पाहिजे मला जे मागितलं ह्यांना पण पाहिजे. डायरेक्टच खाऊ का? आता मी पुलाव टेस्ट करणार आहे इथला. गरम आहे जास्त. छान आहे, मस्त आहे, ठीक आहे. नाही खरंच छान आहे, मस्त आहे. ह्या पावभाजीपेक्षा तर पुलावच छान आहे. पावभाजी मस्त. पुलाव आवडला का पावभाजी? तुला? मला पावभाजी. अरे पुलाव बनायचं. अच्छा मग तू तुला?